पूर्वीच्या काळी ना दिवाळीत फराळाबरोबर नानकटाई ही हमखास केली जायची, पण हल्ली आपण ते विसरलो आहोत. कारण आपण वेगवेगळ्या प्रकारच्या कुकीज, बिस्किटं ही नेहमीच विकत आणत असतो. पण आज मी तुम्हाला घरच्या घरी बेकरी स्टाईल नानकटाई कशी करायची ते दाखवणार आहे. आपण सुरुवात करूया. मी 1 कप साजूक तूप घेतलेलं आहे. ते मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून घट्ट करून घेतलेलं होतं. ते आता मी बाउलमध्ये काढून घेते. हे जे तूप आहे ते आपल्याला छान फेटून घ्यायचे. तुम्ही चमच्याने फेटून घेऊ शकता किंवा विस्करने फेटून घेऊ शकता, पण मी आज इथे इलेक्ट्रिक बीटर वापरणार आहे. तूप जे आहे ते छान क्रीमी असं झालेलं आहे. आता ह्यात मी घालणार आहे 1 कप साखर. साखर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचे. हे बघू शकता किती हलकं आणि क्रीमी झालेलं आहे. ह्याच्यात हवा भरली जाते आणि म्हणून नानकटाई हलकी होतात. इथे 1 कप मैदा चाळून घेतलेला आहे. अर्धा कप बेसन हा सुद्धा चाळून घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून रवा घालायचे. हे सगळं मिक्स करायचं. अर्धवट मिक्स झालं, चवीपुरतं 2 चिमटी मीठ घालणार आहोत. 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून बेकिंग सोडा. आता हे सगळं हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे. नानकटाई वळायला घेण्याआधी त्याच्यात आपल्याला 1 टीस्पून वेलची पावडर घालायची आहे. नानकटाईमध्ये कुठलाही इसेन्स नसतो, ह्याला फक्त वेलचीचीच टेस्ट असते. पीठ मळून झालेलं आहे. एका बाजूला मी कढई तापत ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मीठ घातलेलं आहे. आता ह्या ताटलीला थोडंसं तूप लावून त्याच्यावर बटर पेपर ठेवते. आता हे जे आपण पीठ मळलेलं होतं त्याचा साधारण असा लिंबाच्या आकाराचा गोळा करायचा. हा जो गोळा आहे हा कॉर्नफ्लेक्समध्ये असा बुडवायचा. इथे मी कॉर्नफ्लेक्स घेतलेले आहेत, पण पारंपरिक पद्धतीमध्ये मात्र इथे बदाम किंवा पिस्त्याचे काप वापरले जातात. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही वापरू शकता. प्रत्येक नानकटाईच्या मध्ये थोडीशी जागा ठेवलेली आहे, कारण ही भाजल्यानंतर पसरतील. आता ह्याच्यावर झाकण ठेवायचे आणि मध्यम गॅसवर आपल्याला 15 ते 20 मिनिटं भाजून घ्यायचं. 15 ते 20 मिनिटं झालेली आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. पण हीच नानकटाई जर तुम्हाला ओव्हनमध्ये बेक करायची असतील तर 180 डिग्रीजला 15 ते 20 मिनिटं बेक करू शकता. तर आता आपण उघडून पाहूया नानकटाई झाली आहेत का. बघू शकता नानकटाई अगदी छान झालेली आहेत. त्याला हे बाजूने जे क्रॅक्स केलेले आहेत ना ते तसेच जायला हवे. आता ही पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहेत आणि त्यानंतरच आपण ही बाहेर काढायची आहेत. छान खुसखुशीत होममेड आणि पारंपरिक नानकटाई तयार आहेत. तर नक्की करून पहा कशी झाली आहेत, आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशाच छान छान पारंपरिक रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.